नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्याही जाहिराती येतात त्यातली एक महत्त्वाची जाहिरात आहे रेल्वे भरती ग्रुप डी. त्यासाठी तुम्ही जर फॉर्म भरत असाल आणि तुम्ही कॅटेगरीमधून असाल तर तुम्हाला कॅटेगरीचा विचार करता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जागांसाठी OBC ही कॅटेगरी आहे. त्या OBC कॅटेगरीमध्ये NT अ, ब, क, ड आणि SBC हे सगळे विद्यार्थी यामध्ये मोडतात. मग तुम्हाला सेंट्रलचा फॉर्म भरत असताना OBC विथ NCL नावाचं सर्टिफिकेट काढावं लागतं. हे सर्टिफिकेट तुम्हाला सेतूमधून पण काढून मिळतं. स्टेट गव्हर्नमेंटचं OBCचं सर्टिफिकेट सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जाहिरातीला चालत नाही. सो जे विद्यार्थी पात्र आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जाहिरातीसाठी त्या विद्यार्थ्यांनी OBC विथ NCL या नावाचं सर्टिफिकेट गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या पोस्टला ॲप्लिकेबल असणारं हे कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यावं.